कोकणात विविध कंपन्यांच्या माध्यमातून कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी प्रयत्न केले। त्याच पार्श्वभूमीवरती भविष्यातही अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही करणार आहोत, अशी ग्वाही राजन तेली यांनी दिली। मी सुरुवातीलाच विशाल परब आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम आज ज्याची गरज होती ती गरज थोड्याफार प्रमाणात काय भागवण्याचं काम विशाल परब आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे। आज युवा दिन आहे, अतिशय चांगला योगायोग या ठिकाणी विशाल परब यांनी साध्य केलेला आहे। कार्यक्रम होत असतात आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक जण अनेक शंका कुशंका या ठिकाणी काढत असतात। काही लोकांनी काढलं की यापूर्वी असे कार्यक्रम झाले, मग कार्यक्रमाचं फलित काय आहे। माझी सगळ्यांना विनंती आहे, शेवटी प्रयत्न करणाऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे। याच्यात विशाल परब असतील किंवा जे सर्व सहकारी असतील त्यांच्या मनात काही चुकीचं कुठलंही नाही की याच्यामध्ये कुठला राजकीय फायदा यायचा असा उद्देश नाही। आज आपल्या तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांना एक खंत आपल्याला निश्चितपणे आहे की आपल्या जिल्ह्यात ज्या पद्धतीने रोजगार या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे होता तेवढा रोजगार निश्चित झालेला नाही। राणे साहेबांनी म्हटलं काय प्रयत्न केले, सीवर्ल्ड सारखा प्रकल्प आपल्या जिल्ह्यात आणण्यासाठी मालवणला पैसे पण भूसंपादनासाठी आले, पण त्यावेळीच्या शिवसेनेच्या आमदार आणि स्थानिक खासदारांनी विरोध केल्यामुळे तो होऊ शकला नाही। नाणार प्रकल्प जो महत्वाकांक्षी प्रकल्प होता, 3 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट होती, त्यासाठी देवेंद्रजी राणेसाहेब सगळे प्रयत्नशील होते, पण दुर्दैवाने त्याच्यावर सुद्धा त्यावेळी आताचे खासदार आणि यांनी विरोध केल्यामुळे तो पण प्रकल्प होऊ शकला नाही। आणि म्हणून आपण सातत्याने प्रयत्न करतोय। मला आज निश्चितपणे अडाळी MIDC आणि या सगळ्या गोष्टीवर उद्योग मंत्र्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा आता सुरुवात त्या ठिकाणी केली आहे। राणेसाहेब पण प्रयत्न करतायत, पालकमंत्री पण त्याला सहकार्य करतायत, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी हे पण प्रयत्न करतायत। मला निश्चितपणे खात्री आहे की येणाऱ्या या वर्ष दीड वर्षात आपल्यासाठी चांगले शुभसंकेत या ठिकाणी मिळतील। काही कंपन्यांनी तिथं आता जागा घेतली, त्याची सुरुवात पण त्या ठिकाणी होईल, परंतु आज जी गरज आहे ती गरज भागवण्याचं काम विशाल परब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलंय। याच्यात काही 5 स्टार हॉटेल आली आहेत, काही 7 स्टार हॉटेल आहेत, काही औषधाच्या काही कंपन्या गोव्यातून आलेल्या आहेत, अनेक विविध प्रकारच्या जॉब या ठिकाणी 150 कंपन्या वेगळ्या माध्यमातून या ठिकाणी आल्या आहेत। आपण याचा जास्तीत जास्त फायदा इथल्या तरुणांनी करून घेतला पाहिजे। ज्यांना आता जॉब मिळणार नाही त्यांचा जॉब कार्ड देण्यात येणार आहे आणि या सगळ्या माध्यमातून आपल्या इथल्या तरुणींना एक चांगली संधी आज या माध्यमातून विशाल परब आणि त्यांच्या सर्व सहकार्याने मिळवून दिल्याबद्दल मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम सातत्याने या ठिकाणी व्हायला पाहिजे अशा प्रकारची इच्छा प्रकट करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।